श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तिदासु अवधारिजोजी. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश जेथ वर्ण वपु निर्दोष मिरवत असे. स्मृती तेची अवयव देखा आंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पदबंध नागर तेची रंगाथिले अंबर जेथ साहित्यवाणे सपूर उजाळाचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका त्याची ऋण झुणती क्षुद्र घंटिका अर्थध्वनी. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. तेथ व्यासादिकांच्या मती तेची मेखळा मिरवती चोखाळपणे झळकती पल्लव सडका. देखा षड्दर्शने मणिपती तेची भुजांची आकृती म्हणौनी विसंवादे धरिती आयुधे हाती. तरी तर्कु तोची फरशु नीतिभेदू अंकुशु वेदांतु तो महारसु मोदकू मिरवे. एके हाती दंतु जो स्वभावता खंडितू तो बौद्धमत संकेतू वार्तिकांचा. मग सहजे सत्कार वादू तो पद्मकरू वरदू धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तू. देखा विवेकवंतु सुविमळू तोची शुंडा दंडू सरळू जेथ परमानंदू केवळू महासुखाचा. तरी संवादू तोची दशनू जो समता शुभ्रवर्णू देवो उन्मेष सूक्ष्मे क्षणू विघ्नराजू. मज अवगमलिया दोनी मीमांसा श्रवणस्थानी बोधमदामृतमुनी अली सेविती. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैत तेची निकुंभ सरिसेपणे एकवटत इभ मस्तकावरी. उपरी दशोपनिषदे जिये उदारे ज्ञान मकरंदे तिये कुसुमे मुगुटी सुगंधे शोभती भली. अकार चरण युगुल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एक वटले तेथ शब्द ब्रह्म कवळले. ते मिया श्री गुरु कृपान मिले आदि बीज. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू म्हणून विशेषे अद्यादरू विवेकावरी. जैसे डोळ्या अंजन भेटे ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे. मगवास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी. का चिंतामणी जालिया हाती सदा विजयवृत्ती मनोरथी. तैसामी पूर्णकाम श्रीनिवृत्ती ज्ञानदेवो म्हणे. म्हणौनी जाणतेने गुरु भजिजे तेणे कृतकार्य होईजे.
जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. का तीर्थे जिये त्रिभुवनी तिये घडती समुद्रावगाहनी. नातरी अमृतरसास्वादनी रस सकळ. तैसा पुढत पुढती तोची मिया अभिवंदिला श्री गुरुची. जो अभिलषित मनोरुची पुरविता तो. आता अवधारा कथा गहन जे सकळा कौतुका जन्मस्थान. की अभिनव उद्यान विवेक तरुचे. ना तरी सर्व सुखाची आदी जे प्रमेय महानिधी. नाना नवरस सुधाब्धी परिपूर्ण हे. की परमधाम प्रकट सर्व विद्यांचे मूळपीठ. शास्त्र जाता वसौट अशेषांचे. ना तरी सकळ धर्मांचे माहेर. सज्जनांचे जिव्हार लावण्य रत्न भांडार शारदेचे. नाना कथारूपे भारती प्रकटली असे त्रिजगती. आविष्कारोनी महामती व्यासाचिये. म्हणूनी हा काव्या रावो ग्रंथ गुरुवतीचा ठावो. येथूनी रसा झाला आवो रसाळपणाचा. देवीची आयिका आणिक एक. येथूनी शब्द श्री सच्छास्त्रिक. आणि महाबोधी कोवळीक दुणावली. एथ चातुर्य शहाणे झाले प्रमेय रुचीस आले. आणि सौभाग्य पोखले सुखाचे एथ. माधुर्यी मधुरता शृंगारी सुरेखता. रूढपण उचिता दिसे भले. एथ कळा विदपण कळा पुण्यासी प्रतापो आगळा. म्हणूनी जन्मे जयाचे अवलीळा दोष हरले. आणि पाहता नावेक रंगी सुरंगतेची आगळीक. गुणास गुणपणाचे बिक बहुवस एथ. भानुचे नितेजे धवळले जैसे त्रैलोक्य दिसे उजळले. तैसे व्यासमती कवळले मिरवे विश्व. का सुक्षेत्री बीज घातले ते आपुलिया परी विस्तारले. तैसे भारती सुरवाडले अर्थजात. ना तरी नगरांतरी वसिजे तरी नागराची होईजे. तैसे व्यासोक्ती तेजे धवळत सकळ. की प्रथम वयसा काळी लावण्याची नव्हाळी. प्रगटे जैसी आगळी अंगना अंगी. ना तरी उद्यानी माधवी घडे तेथवन शोभेची खाणी उघडे. आदिला पासौनी अपाडे जियापरी. नाना घनीभूत सुवर्ण जैसे न्याहाळिता साधारण. मग अलंकारी बरवेपण निवाडू दावी. तैसे व्यासोक्ती अलंकारिले आवडे ते बरवेपण पातले. ते जाणो निकाय आश्रयिले इतिहासी. नाना पुरतिये प्रतिष्ठे लागी सानी वधुरूनी आंगी. पुराणे आख्यान रूपे जगी भारता आली. म्हणूनी महाभारती नाही ते नोहेची लोकी तिही. येणे कारणे म्हणिपे पाही व्यासोच्छिष्ट जगत्रय. ऐसी जगी सुरसकथा जे जन्मभूमी परमार्था. मुनी सांगे नृपनाथा जनमे जया. जे अद्वितीय उत्तम पवित्रैक निरुपम. परममंगलधाम अवधारिजो. आता भारत कमळ परागू गीताख्यु प्रसंगू. जो संवादला श्रीरंगू अर्जुनेसी. ना तरी शब्द ब्रह्माब्दी मथियला व्यास बुद्धी. निवडिले निरवधी नवनीत हे. मग ज्ञानाग्नी संपर्के कडसिलेनी विवेके. पद आले परिपाके आमोदासी. जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभविजे संती.
सोहम भावे पारंगती रमिजे जेथ जे आकर्णिजे भक्ती जे आदिवंद्य त्रिजगती ते भीष्म पर्वी संगती म्हणितली कथा जे भगवद्गीता म्हणिजे जे ब्रह्मेशांनी प्रशंसिजे जे सनकादिकी सेविजे आदरेसी जैसे शारदीचिये चंद्रकळे माझी अमृतकण कोवळे ते वेचिती मने मवाळे चकोरत लगे तिया परी श्रोता अनुभवावी हे कथा अति हळुवारपण चित्ता आणूनिया हे शब्दे वीण संवादिजे इंद्रिया नेणता भोगिजे बोला आधी झोंबिजे प्रमेयासी जैसे भ्रमर परागुनेती परी कमळदळे नेणती तैसी परी आहे सेविती ग्रंथी ये का आपुला ठावो न सांडिता अलंगिजे चंद्रू प्रगटता हा अनुरागू भोगिता कुमुदिनी जाणे ऐसे निगंभीरपणे स्थिरावलेनी अंतःकरणे आथिला तोची जाणे मानू ये अहो अर्जुनाचिये पांती जे परिसणया योग्य होती तिही कृपा करूनि संती अवधान द्यावे हे सलगी म्या म्हणितले चरणा लागोनी विनविले प्रभू सखोल हृदय आपुले म्हणूनिया जैसा स्वभावो माय बापांचा अपत्य बोले जरी बोबडी वाचा तरी अधिक चितयाचा संतोष आथी तैसा तुम्ही मी अंगीकारिला सज्जनी आपुला म्हणितला तरी उणे सहजे उपसाहला प्रार्थू काई परी अपराधुतो आणिक आहे जे मी गीतार्थु कवळू पाहे ते अवधारा विनवूलाहे म्हणूनिया हे अनावरण विचारिता वायाची दिवसा उपनला चित्ता येरभी भानुतेजी काय खद्योता शोभा आथी की टिटिभू चाचूवरी मापसूये सागरी मी नेण तू त्यापरी प्रवर्ते येथ आईका आकाश गिवसावे तरी आणिक त्याहूनी थोर होवावे म्हणूनी अपाडू हे आघवे निर्धारिता या गीतार्थाची थोरी स्वये शंभू विवरी जेथ भवानी प्रश्नु करी चमत्कारौनी तेथ हरू म्हणे नेणिजे देवी जैसे का स्वरूप तुझे तैसे हे नित्य नूतन देखिजे गीता तत्व हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू तो स्वये सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला ऐसे जे अगाध जेथ वेळावती वेद तेथ अल्पमी मतिमंद काई होये हे अपार कैसे निकवळावे महातेज कवणे धवळावे गगनमुठी सुवावे मशके केवी परी एथ असे एकु आधारू तेणेची बोले मी सधरू जे सानुकूळ श्री गुरु ज्ञानदेवो म्हणे येरहवी तरी मी मूर्खू जरी जाहला अविवेकू तरी संत कृपा दीपकू सोज्वळू असे लोहाचे कनक होये हे सामर्थ्य परिसीच आहे की मृतही जीवितला हे अमृत सिद्धी जरी प्रकटे सिद्ध सरस्वती तरी मुकयाही आथी भारती एथ वस्तु सामर्थ्य शक्ती नवलकाई जया ते कामधेनु माये तयासी अप्राप्य काही आहे म्हणूनी मी प्रवर्तोला हे ग्रंथी ये तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करूनी घेयावे हे तुमते विनवतू असे आता देईजो अवधान तुम्ही बोलविल्या मी बोलेन जैसे चेष्टे सूत्राधीन
दारुयंत्र तैसा मी अनुग्रहीतू साधूंचा निरोपितू ते आपुलिया परी अलंकारितू भलतया परी तव श्री गुरु म्हणती राही हे तुझ बोलावे न लगे काही आता ग्रंथा चित्त देई झड करी वेगा या बोला निवृत्ती दासू पावूनी परम उल्हासू म्हणे परियसा मना अवकाशू देऊनिया तरी पुत्र स्नेहे मोहितू धृतराष्ट्र असे पुसतू म्हणे संजया सांगे मातू कुरुक्षेत्रीची जे धर्मालय म्हणिजे तेथ पांडव आणि माझे गेले असती व्याजे जुंझाचेनी तरी तेची ये तुला अवसरी काय किजत असे येर येरी ते झडकरी कथन करी मज प्रती तिये वेळी तो संजय बोले म्हणे पांडव सैन्य उचलले जैसे महाप्रळयी पसरले कृतांतमुख तैसे ते घनदाट उठावले एक वाट जैसे उसळले काळकूट धरी कवण नातरी वडवानळू सादुकला प्रळयवाते पोखला सागरू शोषूनि उधवला अंबरासी तैसे दळ दुर्धर नानाव्यूही परिकर अवगमले भयासुर तिये काळी ते देखोनिया दुर्योधने अव्हेरिले कवणे माने जैसे न गणिजे पंचानने गजघटांते मग द्रोणापासी आला तया ते म्हणे हा देखिला कैसा दळभारू उचलला पांडवांचा गिरिदुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह सभवते रचिले आथी बुद्धिमंते द्रुपद कुमरे जो का तुम्ही शिक्षा पिला विद्या देऊनी कुरुठा केला तेणे हा सैन्य सिंहू पाखरिला देख देख आणि कही असाधारण जे शस्त्रास्त्री प्रवीण जे क्षात्रधर्मी निपुण वीर आहाती जे बळे प्रौढी पौरुषे भीमार्जुनांसारिखे ते सांगेन कौतुके प्रसंगेची एथ युयुधानुसुभटू आला असे विराटू महारथी श्रेष्ठू द्रुपदवीरू चेकितान दृष्टकेतू काशीराजवीर विक्रांतू उत्तमौजा नृपनाथू शैब्य देख हा कुंतीभोज पाहे एथ युधामन्यू आला आहे आणि पुरुजितादिराय हे सकळ देख हा सुभद्रा हृदय नंदनू जो अपरू नवार्जुनू तो अभिमन्यू म्हणे दुर्योधनू देखे द्रोणा आणि कही द्रौपदी कुमर हे सकळही महारथी वीर मिती नेणिजे परी अपार मीनले असती आता आमुच्या दळी नायक जे रूढवीर सैनिक ते प्रसंगे आईक सांगिजती उद्देशे एक दोनी जाईजती बोलोनी तुम्ही आदि करुनी मुख्य जे जे हा भीष्म गंगा नंदनू जो प्रताप तेजस्वी भानू रिपुगज पंचाननू कर्णवीरू या एकेकाचे मनोव्यापारे हे विश्व होय संहरे हा कृपाचार्यू न पुरे एकलाची एथ विकर्ण वीरू आहे हा अश्वत्थामा पैल पाहे याचा आडदरू सदा वाहे कृतांतुमनी समितिंजयो सौमदत्ती ऐसे आणि कही बहुत आहाती जयाची या बळामिती धाताही नेणे जे शस्त्रविद्या पारंगत मंत्रावतार मूर्त
हो काजे अस्त्रजात येथून रूढ. हे अप्रतिमल्ल जगी पुरता प्रतापू अंगी. परी सर्व प्राणे मजची लागी आराईले असती. पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचूनी न स्पर्शे. मी सर्वस्वया तैसे सुभटांसी. आमुचिया काजाचे निपाडे देखती आपुले जीवित थोकडे. ऐसे निरवधी चोखडे स्वामी भक्त. झुंजती कुळकणी जाणती कळे कीर्तीसी जिती. हे बहु असो क्षात्रनीती एथोनिया. ऐसे सर्वांपरी पुरते वीरदळी आमुते. आता काय गणू याते अपार हे. वरी क्षत्रियां माझी श्रेष्ठू जो जगजेठी जगी सुभटू. तया दळवैपणाचा पाटू भीष्मासी पै. आता याचे निबळे गवसले हे दुर्ग जैसे पन्नासिले. येणे पाडे थेकुले लोकत्रय. आधीच समुद्र पाही तेथ दुवाडपण कवणा नाही. मग वडवानळू तैसे याही विरजा जैसा. ना तरी प्रळयवन्ही महावातू. या दोघां जैसा सांघातू. तैसा हा गंगासुतू सेनापती. आता येणेसी कवण भिडे हे पांडव सैन्य कीर थोकडे. वरचिले निपाडे दिसत असे. वरी भीमसेनू बेथू तो जाहला असे सेनानाथू. ऐसे बोलोनिया मातू सांडिली तेणे. मग पुनरपी काय बोले सकळ सैनिकाते म्हणितले. आता दळभार आपुलाले सरसे करा. जयाजिया अक्षौहिणी तेणे तिया आरणी. वरगण कवण कवणी महारथिया. तेणे तिया आवरिजे भीष्मातळी राहिजे. द्रोणाते म्हणे पाहिजे तुम्ही सकळ. हाची एकू रक्षावा मी तैसा हा देखावा. येणे दळभारू आघवा साचू आमुचा. या राजयाचिया बोला सेनापती संतोषला. मग तेणे केला सिंहनादू. तो गाजत असे अद्भुतू. दोन्ही सैन्या आंतू प्रतिध्वनी न समातू. उपजत असे तयाची तुलगासवे. वीरवृत्तीचे निथावे दिव्यशंख भीष्मदेवे आस्फुरिला. ते दोन्ही नाद मीनले. तेथ त्रैलोक्य बधीरीभूत जाहले. जैसे आकाश का पडिले तुटोनिया. घडघडीत अंबर उचंबळत सागर. क्षोभिले चराचर कापत असे. तेणे महाघोष गजरे दुमदुमिताती गिरिकंदरे. तव दळा माझी रणतुरे आस्फुरिली. उदंड सैंध वाजते भयानके खाखाते. महाप्रळयो जेथे धाकडांसी. भेरी निशाण मांदळ शंख काहळ भोंगळ. आणि भयासुर रणकोल्हाळ सुभटांचे. आवेशे भुजा त्राहाटिती विसणेले हाका देती. जेथे महामद भद्र जाती आवरतीना. तेथ भेडांची कवण मातू काचया फेर फिटतू. जेणे दचकला कृतांतू आंगने घे. एका उभयाची प्राण गेले. चांगांचे दात बैसले. बिरुदाचे दादुले हिवताती. ऐसा अद्भुत तूर बंबाळू ऐकोनी ब्रह्मा व्याकुळू. देव म्हणती प्रळय काळू वोढवला आजी. ऐसी स्वर्गी मातू देखोनी तो आकांतू. तव पांडव दळा आंतू वर्तले काई. हो का निजसार विजयाचे
की ते भांडार महातेजाचे, जेथ गरुडाचिये जावळीयेचे कातले चारही, की पाखांचा मेरू जैसा रहंवरू मिरवतसे तैसा, तेजे कोंदाटलिया दिशा जयाचेनी, जेथ अश्ववाहकू आपण वैकुंठीचा राणा जाण, तया रथाचे गुण काय वर्णू, ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंगधरू अर्जुनेसी, देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्यपण पार्थाचे करितू असे, पायीकू पाठीसी घातला आपण पुढा राहिला, तेणे पांचजन्यू आस्फुरिला अवलीळाची, परी तो महाघोषु थोरू गरजतू असे गहिरू, जैसा उदेला लोपी दिनकरू नक्षत्राते, तैसे तुरबंबाळू भवते कौरवदळी गाजत होते, ते हारपोनी नेणो केऊते गेले तेथ, तैसाची देखे ये रे निनादे अति गहिरे, देवदत्त धनुर्धरे आस्फुरिला, ते दोन्ही शब्द अचाट मीनले एकवट, तेथ ब्रह्मकटाह शतकुट हो पाहत असे, तव भीमसेनू विसणैला जैसा महाकाळू खवळला, तेणे पौंड्र आस्फुरिला महाशंखू, तो महाप्रलय जलधरू जैसा घडघडिला गहिरू, तव अनंत विजयो युधिष्ठिरू आस्फुरित असे, नकुळे सुघोषू सहदेवे मणिपुष्पकू, जेणे नादे अंतकू गजबजला ठाके, तेथ भूपती होते अनेक द्रुपद द्रौपदेयादिक, हा काशीपती देख महाबाहू, तेथ अर्जुनाचा सुतू सात्यकी अपराजितू, दृष्टद्रुमू नृपनाथू शिखंडिहन, विराटादि नृपवर जे सैनिक मुख्य वीर, तिही नाना शंख निरंतर आस्फुरिले, तेणे महाघोष निर्घाते शेषकूर्म अवचिते, गजबजोनी भूभाराते सांडू पाहती, तेथ तिन्ही लोक डळमळीत मेरुमांदार आंदोळित, समुद्र जळ उसळत कैलासवेरी, पृथ्वी तळ उलथो पहात आकाश असे आसुडत, तेथ सडा होत नक्षत्रांचा, सृष्टी गेली रे गेली देवा मोकळवादी जाहली, ऐशी एक टाळी पिटली सत्यलोकी, दिहाची दिन थोकला जैसा प्रलय काळ मांडला, तैसा हाहाकारू जाहला तिन्ही लोकी, ते देखोनी आदिपुरुष विस्मितू, म्हणे झणे होय पा अंतू, मगलोपिला अद्भुतू संभ्रमूतो, म्हणौनी विश्व सावरले एरवी युगांत होते वोडवले, जै महाशंख आस्फुरिले कृष्णादिकी, तो घोष तरी उपसंहरला परीपडिसाद होता राहिला, तेणे दळभार विध्वंसिला कौरवांचा, जैसा गजघटा आंतू सिंहलीला विदारितू, तैसा हृदयाते भेदितू कौरवांचिया, तो गाजत जव आईकती तव उभेची हिये घालिती, एकमेकाते म्हणती सावध रे सावध, तेथ बळे प्रौढी पुरते महारथी वीर होते, तिही पुनरपी दळाते आवरिले, मग सरिसेपणे उठावले दुणवटोनी उचलले, तया दंडी क्षोभले लोकत्रय, तेथ बाणवरी धनुर्धर वर्षताती निरंतर, जैसे प्रळयात जलधर अनिवारका,
ते देखलिया अर्जुने संतोष घेऊनी मने मग संभ्रमे दिठी सेने घाली तसे तव संग्रामी सज्ज जाहले सकळ कौरव देखिले मग लीला धनुष्य उचलिले पंडुकुमरे ते वेळी अर्जुन म्हणतसे देवा आता झडकरी रथु पेलावा नेऊनी मध्ये घालावा दोही दळा जवमी नावेक हे सकळवीर सैनिक न्याहाळीन अशेख झुंजते जे येथ आले असती आघवे परी कवणेसी म्या झुंजावे हे रणी लागे पहावे म्हणौनिया बहुत करुनी कौरव हे आतुर दुस्वभाव वांटिवे विणहाव बांधिती झुंजी झुंजाची आवडी धरती परी संग्रामी धीर नभती हे सांगोनी राया प्रती काय संजयो म्हणे आईका अर्जुन तुके बोलिला तव श्रीकृष्णे रथू पेलिला दोही सैन्यान माझी केला उभा तेणे जेथ भीष्म द्रोणादिक जवळिकेची सन्मुख पृथ्वीपती आणिक बहुत आहाती तेथ स्थिर करुनिया रथ अर्जुन असे पाहतू तो दळभार समस्तू संभ्रमेसी मग देवा म्हणे देख देख हे गोत्र गुरु अशेख तव कृष्णमनी नावेक विस्मो जाहला तो आपण म्हणे एथ काई कवण जाणे हे मनी धरिले येणे परी काही आश्चर्य असे ऐसी पुढीलसे घेतू तो सहजे जाणे हृदयस्थू परी उगा असे निवांतू तिये वेळी तव तेथ पार्थु सकळ पितृपितामह केवळ गुरु बंधु मातुळ देखता जाहला इष्टमित्र आपुले कुमरजन देखिले हे सकळ असती आले तया माझी सुहृज्जन सासरे आणि कही सखे सोयीरे कुमरपौत्र धनुर्धरे देखिले तेथ जया उपकार होते केले की आपदी जे रक्षिले हे असो वडील धाकुले आदि करुनी ऐसे गोत्रची दोही दळी उदित जाले असे कळी हे अर्जुने तिये वेळी अवलोकिले तेथ मनी गजबज जाहली आणि आपैसी कृपा आली तेणे अपमाने निघाली वीरवृत्ती जिया उत्तम कुळी जिया होती आणि गुणलावण्य आथी तिया आणि कीते नसाहती सुतेजपणे नविये आवडीचे निभरे कामुक निजवनिता विसरे मग पाडे वीण अनुसरे भ्रमला जैसा की तपोबळे रुद्धी पातलिया भ्रंशे बुद्धी मगतया विरक्तता सिद्धी आठवेना तैसे अर्जुना तेथ जाहले असते पुरुषत्व गेले जे अंतःकरण दिधले कारुण्यासी देखा मंत्रज्ञू बरळू जाय मग तेथ का जैसा संचारू होय तैसा तो धनुर्धर महामोहे आकळिला म्हणूनी असता धीरू गेला हृदयात द्रावो आला जैसा चंद्राकळी शिवतला सोमकांतू तया परी पार्थू अतिस्नेहे मोहितू मग सखेद असे बोलतू श्री अच्युतेसी तो म्हणे अवधारी देवा म्या पाहिला हा मेळावा तव गोत्रवर्गू आघवा देखिला एथ हे संग्रामी उदित जहाले असती कीर समस्त पण आपण पेया उचित केवी होय येणे नावेची नेणो काई
मज आपण पे सर्वथा नाही, मन बुद्धी ठाई स्थिर नोहे। देखे देह कापत, तोंड असे कोरडे होत, विकळता उपजत गात्रांसीही। सर्वांगा कांटाळा आला, अतिसंतापू उपनला, तेथ बेंबळ हातू गेला गांडिवाचा। तेन धरतची निष्ठले, परी नेणेची हातोनी पडिले, ऐसे हृदय असे व्यापिले मोहे येणे। जे वज्रापासोनी कठीण, दुर्धर अति दारुण, तयाहून असाधारण हे स्नेह नवल। जेणे संग्रामी हरू जिंतिला, निवात कवचांचा ठावो फेडिला, तो अर्जुन मोहे कवळिला क्षणामाजी। जैसा भ्रमर भेदी कोडे, भलतैसे काष्ठ कोरडे, परिकळिके माझी सापडे कोवळिये। तेथ उत्तीर्ण होईल प्राणी, परिते कमळदळ चिरू नेणे, तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा। हे आदिपुरुषाची माया, ब्रह्मेयाही नयेची आया, म्हणूनी भुलविला ऐके राया। संजयो म्हणे, अवधारी मग तो अर्जुनू, देखोनी सकळ स्वजनू, विसरला अभिमानू संग्रामीचा। कैसी नेणो सदयता, उपनली तेथे चित्ता, मग म्हणे कृष्णा आता नसिजे एथ। माझे अतिशय मन व्याकुळ, होतसे वाचा बरळ, जे वधावे हे सकळ येणे नावे। या कौरवा जरी वधावे, तरी युधिष्ठिरादिका कान वधावे। हे येर येर आघवे गोत्रज आमुचे, म्हणोनी जळो हे झुंज, प्रत्यया नये मज। येणे काय काज महापापे, देवा बहुता परी पाहता, एथ वोखटे होईल झुंजता। वर काही चुकविता लाभू आथी, तया विजयवृत्ती काही, मज सर्वथा काज नाही। एथ राज्य तरी काई हे पाहुनिया, या सकळा ते वधावे, मग जे भोग भोगावे, ते जळोत आघवे पार्थू म्हणे। तेणे सुखे विण होईल, ते भलतैसे साहिजेल, वरी जीवितही वेचिजेल याची लागी। परी यांसी घातुकीजे, मग आपण राज्य सुख भोगीजे। हे स्वप्नीही मन माझे करू न शके, तरी आम्ही का जन्मावे, कवणा लागी जियावे। जरी वडिला या चिंतावे विरुद्ध मने, पुत्रा ते इच्छी कुळ, तयाचे काई हेची फळ। जे निर्दाळिजे केवळ गोत्र आपुले, हे मनीची केवी धरिजे, आपण वज्राचे या होईजे। वरी घडे तरी कीजे भले इया, आम्ही जे जे जोडावे, ते समस्ती इही भोगावे। हे जीवितही उपकारावे काजी यांच्या, आम्ही दिगंतीचे भूपाळ, विभांडूनी सकळ। मग संतोष विजे कुळ आपुले जे, तेची हे समस्त परी कैसे कर्म विपरीत। जे जाहले असती उद्यत झुंजावया, अंतौरिया कुमरे सांडोनिया भांडारे। शस्त्राग्री जिव्हारे आरोपुनी, ऐसिया ते कैसे निमारू, कवणावरी शस्त्र धरू। निज हृदया करू घातुकेवी, हे नेणसी तू कवण परी पैल भीष्म द्रोण। जयांचे उपकार असाधारण आम्हा बहुत, एथ शालक सासरे मातुळ।
आणि बंधुकी हे सकळ, पुत्र नातू केवळ इष्टही असती. अवधारी अति जवळिकेचे, हे सकळही सोय रे आमुचे. म्हणून दोष आथी वाचे बोलिताची, हे वरी भलते करीतू आताची येथे मारितू. परी आपण मने घातू न चिंतावा, त्रैलोक्यींचे अनकळित. जरी राज्य होईल प्राप्त, तरी हे अनुचित नाचरे मी. जरी आज येथ ऐसे कीजे, तरी कवणाच्या मनी उरिजे. सांगे मुख केवी पाहिजे तुझे कृष्णा. जरी वधू करुनी गोत्रजांचा, तरी वसवटा होऊनी दोषांचा. मज जोडिलासी तू हातींचा, दूरी होसी. कुळहरणी पातके, तिये आंगी जडती अशेखे. तये वेळी तू कवणेके देखावासी. जैसा उद्याना माझी अनळू, संचरला देखोनी प्रबळू. मग क्षणभरी कोकिळू स्थिर नोहे. का सकर्दम सरोवरू, अवलोकूनि चकोरू. न सेवितू अव्हेरू, करुनी निघे. तया परी तू देवा, मज झकवू न येसी मावा. जरी पुण्याचा बोलावा, नाशी जैल. म्हणूनी मी हे न करी, ये संग्रामी शस्त्र न धरी. हे किडाळ बहुती परी दिसतसे, तुझसी अंतराय होईल. मग सांगे आमुचे काय उरेल. तेणे दुःखे हिये फुटेल तुझवीण कृष्णा. म्हणूनी कौरव हे वधिजती, मग आम्ही भोग भोगिजती. हे असो मात अघडती, अर्जुन म्हणे. हे अभिमान मदे भुलले, जरी पास संग्रामा आले. तरी आम्ही हित आपुले जाणावे लागे. हे ऐसे कैसे करावे, जे आपुले आपण मारावे. जाणत जाणताची सेवावे काळकूट. हाजी मार्गी चालता, पुढा सिंहू जाहला आवचिता. तो तव चुकविता लाभू आथी. असता प्रकाशु सांडावा, मग अंधकूप आश्रावा. तरी तेथ कवणू देवा लाभू सांगे. का समोर अग्नि देखोनी, जरी नवचिजे वोसंडोनी. तरी क्षणा एका कवळूनी जाळू सके. तैसे दोष हे मूर्त, अंगी वाजो असती पहात. हे जाणताही केवी एथ प्रवर्तावे. ऐसे पार्थुतिये अवसरी, म्हणे देवा अवधारी. या कल्मषाची थोरी सांगेन तुझ. जैसे काष्ठे काष्ठ मथिजे, तेथ वन्ही एक उपजे. तेणे काष्ठ जात जाळिजे प्रज्वळलेनी. तैसा गोत्रींची परस्परे, जरी वधू घडे मत्सरे. तरी तेणे महादोषे घोरे कुळची नाशे. म्हणूनी येणे पापे, वंशज धर्मू लोपे. मग अधर्मुची आरोपे कुळा माझी. एथ सारासार विचारावे, कवणे काय आचरावे. आणि विधिनिषेध आघवे पारुषती. असता दीपू दवडिजे, मग अंधकारी रहाटिजे. तरी उजूची का आडळिजे जयापरी. तैसा कुळी कुळक्षयो होय, तये वेळी तो आद्य धर्मू जाय. मग आन काही आहे पापा वाचुनी. जैयम नियम ठाकती, तेथ इंद्रिये सैरा राहाटती. म्हणूनी व्यभिचार घडती कुळस्त्रियांसी. उत्तम अधमी संचरती, ऐसे वर्णावर्ण मिसळती. तेथ समूळ उपडती
जाती धर्म जैसी चोहटाचिये बळी पाविजे सैरा कावळी तैसी महापापे कुळी प्रवेशती मग कुळातया अशेखा आणि कुळघातका येरा नरका जाणे आथी देखे वंशवृद्धी समस्त या परी होय पतित मग वो वांडिती स्वर्गस्थ पूर्वपुरुष जेथ नित्यादी क्रिया ठाके आणि नैमित्तिक क्रिया पारुखे तेथ कवणा तिळोदके कवण अर्पी तरी पितर काय करीती कैसे निस्वर्गी वसती म्हणूनी तेही येती कुळापासी जैसा नखाग्री व्याळू लागे तो शिखांत व्यापी वेगे तेवी आब्रह्मकुळ अवघे आपलविजे देवा अवधारी आणिक एक एथ घडे महापातक जे संग दोषे हा लौकिक भ्रंशु पावे जैसा घरी आपुला वानिवसे अग्नी लागला तो आणि काही प्रज्वलिला जाळू निघाली तैसिया तया कुळसंगती जे लोक वर्तती तेही बाधा पावती निमित्ते येणे तैसे नाना दोषे सकळ अर्जुन म्हणे ते कुळ मग महाघोर केवळ निरय भोगी पडिलिया तिये ठाई मग कल्पांतीही उकलू नाही येसणे पतन कुळक्षयी अर्जुन म्हणे देवा हे विविधकानी ऐकिजे परी अजुनिवरी त्रासू नुपजे हृदय वज्राचे हे काय कीजे अवधारी पा अपेक्षिजे राज्य सुख जया लागी ते तव क्षणिक ऐसे जाणताही दोख अव्हेरूना जे हे वडील सकळ आपुले वधावया दिठी सूदले सांगपा काय थेंकुले घडले आम्हा आता यावरी जे जियावे तयापासून हे बरवे जे शस्त्रे सांडूनी साहावे बाणयांचे तयावरी होय जितुके ते मरणही वरी निके परी येणे कल्मषे चाड नाही ऐसे देखून सकळ अर्जुने आपुले कुळ मग म्हणे राज्य ते केवळ निरय भोगू ऐसे तिये अवसरी अर्जुन बोलिला समरी संजयो म्हणे अवधारी धृतराष्ट्राते मग अत्यंत उद्वेगला न धरत गहिवरू आला तेथ उडी घातली खाला रथौनिया जैसा राजकुमरू पदच्युतू सर्वथा होय उपहतू कारवी राहुग्रस्तू प्रभाहीनु नातरी महासिद्धी संभ्रमे जिंतिला तापसू भ्रमे मग आकळूनी कामे दिनू कीजे तैसा तो धनुर्धरू अत्यंत दुःखे जर्जरू दिसे जेथर हंवरू त्यजिला तेणे मग धनुष्य बाण सांडिले न धरत अश्रुपात आले ऐसे ऐके राया वर्तले संजयो म्हणे आता यावरी तो वैकुंठनाथू देखो निसखेद पार्थू कवणे परी परमार्थू निरूपील ते सविस्तर पुढारी कथा अति सकौतुक ऐकता ज्ञानदेव म्हणे आता निवृत्तिदासू इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां प्रथमोऽध्यायः।